नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण खमंग काकडी कशी बनवायची ते बघतोय। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। त्यासाठी हवी एक काकडी छेलून घेतली आणि याची देठ कापून घेतली। त्याचबरोबर 2 चमचे शेंगदाण्याचं कूट, 2 चमचे ओल्या नारळाचं चव, कोथिंबीर बारीक चिरून, मीठ चवीपुरतं, त्याचबरोबर साखरही हवी, अर्धा चमचा जिरं, 1 हिरवी मिरची बारीक चिरून, लिंबाचा रस आणि फोडणी करता साजूक तूप। तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं तर ही काकडी चोचवून घ्यायची। काकडी कशी चोचवायची तर इथे मी विळी घेतली। विळीच्या ऐवजी तुम्ही सुरीचाही वापर करू शकता, पण मी आज मुद्दाम विळीचा वापर करते कारण कालानुरूप कुठे ना कुठे विळीचा वापर बंद झालेला आहे, तर आज मी विळीचा वापर करणार आहे। कशी काकडी चोचवायची, काकडी घ्यायची छेलून, त्याची ही वरचा आणि खालचा पोर्शन कट करायचा आणि ही अशी विळीवर चोचवून घ्यायची। सेम प्रोसेस तुम्ही सुरीने पण करू शकता। ही अशी सगळ्या साईडने कट करून झाली अशी सगळ्या बाजूने चोचवून झाली की ही अशी चिरायची। पुन्हा स्टेप रिपीट करायची। तुम्हाला हे नसेल जमत, अशी प्रोसेस नसेल आवडत, तर तुम्ही सरळ सुरीने याचे बारीक तुकडे करू शकता। तर चोचवलेली काकडी इथे बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे। यामध्ये आपण ओलं खोबरं घालायचंय, ओल्या नारळाचं चव, शेंगदाण्याचा कूट, भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ, त्याचबरोबर साखर आणि लिंबाचा रस। मस्त असं फ्रेश इन्ग्रेडियंट पडतात यामध्ये, म्हणून कदाचित त्याला खमंग काकडी असे म्हणतात। तर हे सगळे जिन्नस घालून ही काकडी व्यवस्थित अशी मिसळून घेतलेली आहे। आता आपण यामध्ये तुपाची फोडणी घालतो। तर तूप मी 1 चमचा गरम करून घेतलेला आहे। यामध्ये जिरं घालायचं, अर्धा चमचा। जिरं मस्त फुललं की मग हिरवी मिरची मी काकडीच्या मिश्रणात नाही घालत, फोडणीत घालते। त्याचं कारण असं आहे ती हिरवी मिरची बातत नाही, थोडीशी शिजली की पचायला हलकी पडते। आता ही फोडणी आपण या खमंग काकडीवर घालूया आणि आपली खमंग काकडी बनवून तयार आहे। ही खमंग काकडी आता सॅलड म्हणून खाऊ शकता, खूप छान लागते। साईड डिश म्हणून तुम्ही सर्व करू शकता। खूप मस्त फ्लेवर येतात, आंबट, गोड, त्याचबरोबर शेंगदाण्याचा थोडासा क्रंच, ओलं खोबरं, अफलातून लागते। तुम्ही नक्की बनवून बघा आणि ही खमंग काकडी चोचवूनच करा, बारीक तुकडे करू नका। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद। पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीवर। तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा।